राजा दशरथाच्या डोळ्यातून धडाधडा अश्रू वाहत होते मंडळी. राजा दशरथ रडत होता अक्षरशः, पण हे सगळे अश्रू बिंदू मात्र आनंदाचे होते, आनंदाचे होते. जात असताना विश्वामित्र बाबांना माझा ज्येष्ठ पुत्र तुम्ही मागताय, मनात भीती वाटली होती, पण त्याच आपल्या पुत्राचं कर्तृत्व ऐकून आज राजाचं अंतःकरण भरून आला होता, ऊर दाटून आला होता, कंठ सगदगीत झाला होता, डोळे पाणावले होते, मन गलबलून गेलं होतं, रोम रोम रोमांचित झाला होता, अंग पुलकित झालं होतं, छाती रुंद झाली होती, छाती रुंद झाली होती. कोणत्याही बापाचं मन भरून येतं जेव्हा आपल्या पुत्राचं कर्तृत्व त्याच्या कानावरती पडतं, त्याच्या कानावरती पडतं. कोणताही बाप रामजींच्या त्या काळापासून आजच्या या काळापर्यंत सुद्धा जर बघितलं ना, मुलाचं कर्तृत्व जर मोठं झालं, मुलगा जर मोठा झाला तर बापाला त्याचं फार कौतुक असतं बघा, फार कौतुक असतं. मंडळी, रामकथेच्या या व्यासपीठावरून, विचारपीठावरून जाता जाता तुम्हाला हे सुद्धा सांगावंसं वाटतं रे, आपलं एखादं पाऊल अयोग्य दिशेला टाकण्याच्या पूर्वी आपल्या बापाला काय वाटेल याचा विचार करा गड्या. आपल्या बापाला काय वाटेल? आपल्या बापाला आपल्या कर्तृत्वाचा अभिमान असतो, त्याला आनंद मिळावा म्हणून का असे ना, तुम्ही चांगलं वागत जा गड्या, त्याला बरं वाटावं म्हणून का असे ना, तुम्ही चांगलं वागत जा. अयोग्य संगतीपासून दूर राहा. व्यसनांमध्ये एकदा गेलात तर ते व्यसन संपूर्ण घराला उद्ध्वस्त करतं. दूर राहा रे अशा गोष्टींपासून. तुमच्या बापाला आनंद मिळावा म्हणूनच का असे ना, तुमच्या बापाला त्याचं ऊर दाटून येण्याचा तो भाग्याचा दिवस मिळावा म्हणूनच का असे ना, पण तुम्ही चांगलं वागा गड्या. हे एक नातं आहे बघा, बाप आई सारखंच निस्वार्थ असलेलं नातं. मी पहिल्या दिवसापासून आई, वडील, पत्नी, बहीण या सगळ्या नात्याविषयी बोलतोय, ते हेतुपूर्वक बोलतोय. मला कुणीतरी म्हणालं होतं, आई आणि पत्नी या दोघांमध्ये तुम्ही जास्त गुण कुणाला द्याल? मी त्याला म्हणालो होतो, असं गुणदान करण्यासाठी मी नाही बसलो इथे, नाही बसलो का? प्रत्येक नात्याचं एक मूल्य आहे, प्रत्येक नात्याचं. आई आई म्हणून सर्वश्रेष्ठ नातं आहे, पत्नी पत्नी म्हणून सर्वश्रेष्ठ नातं आहे, बहीण बहीण म्हणून सर्वश्रेष्ठ नातं आहे. प्रत्येक नात्याचं एक मूल्य आहे. बाप हे सुद्धा एक नातं आहे बघा, त्या नात्याचं मूल्य आहे, त्या नात्याचं मूल्य आहे. बापाचं प्रेम कळत नाही रे, लक्षात येत नाही, लक्षात नाही येत, कारण तो आतल्यात प्रेम करत असतो, त्याचा आतल्यात सगळं सुरू असतं. आई रडते, रडू शकते, बापाला रडताही येत नाही, रडता नाही येत. कुठला प्रसंग आला आणि तो जर रडू लागला ना तर सगळं घर कोसळेल या भीतीमुळेच का असे ना, बाप रडत नाही, रडत नाही. तुम्ही काही अयोग्य वागू लागलात तर आई तुमच्यावर चिडेल, ओरडेल. बाप चिडूही शकत नाही, ओरडूही शकत नाही. त्याला वाटतं पोरगा आता माझ्या एवढं झालंय, माझे जोडे यायला लागले त्याला, माझी चप्पल यायला लागली त्याला, आता त्याच्यावर कसा राहू? मी रागवलो आणि त्यानं काहीतरी अयोग्य करून घेतलं म्हणजे भीती असते त्याच्या मनात, भीती. बाप जगलाच फक्त घरासाठी बघा, आपल्या लेकरांसाठी. त्याचं जगणं आपल्या मुलाबाळांसाठी राहिलेलं असतं, उमेदीच्या आयुष्यात तरी कमीत कमी. त्यानं स्वतःकडे कधी लक्ष दिलं नाही रे.
त्यांनी आपल्या लेकरांकडे लक्ष दिलं होतं बघा. अंगावरचे कपडे फाटले तरी ते फाटलेही तसेच कपडे चालतात का अजून 2-3 महिने काही नाही होत बघ. बनियन तर असतात आतमध्ये कोण बघायला तशीच घालत फिरलेला. पण तुम्हाला मात्र नवीन दिली रे. वर्ग शाळेत जात आहे, कॉलेजला जात आहे, त्याला चांगलं असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. स्वतः सगळं सहन करत गेला. आमच्यासाठी चांगलं आयुष्य मिळावं म्हणून झटत गेला. तुम्ही एखाद्या वेळेला वाईटाच्या संगतीत गेलात ना तर त्याचं अंतःकरण तळमळ करत असतं. अगदी माझं लेकरू चांगलं आहे, चांगलं माझं लेकरू, पण नको त्याच्या संगतीत पडलंय. माझ्या लेकरात नाही दोष, संगतीत दोष आहे. कसं सांगू तरी त्याचं मन तळमळ करत असतं, तळमळ. कुठल्या तरी पार्टीला रात्री उशिरापर्यंत तुम्ही बाहेर थांबलात तर घरात बापच जागा असतो बघा. अजून कसा आला नाही, एवढा वेळ कसा बाहेर थांबला. आल्यावर ओरडेल, रागवेल, चिडेल, ते सुद्धा भीत भीत. मला हे मान्य आहे, काही गोष्टी तुम्हाला तुमच्या वडिलांच्या पटत नसतील. पिढीचं अंतर आहे. त्याची पिढी, त्याचं जगणं एका वेगळ्या पद्धतीचं होतं. आता तुमची पिढी थोडीशी आधुनिक आहे, थोडस शिकलेले आहात. संपूर्ण एका पिढीचं अंतर आहे त्याच्या जगण्यात आणि तुमच्या जगण्यात. पण ही गोष्ट मात्र निर्विवाद सत्य आहे की तो तुमच्यावरती प्रेम करतो. त्याचा जीव आहे तुमच्यावरती. त्याच्या हृदयामध्ये तुमच्याशिवाय दुसरं कुणी नाही बघा. राजा दशरथाचं अंतःकरण आपल्या लेकराचं कर्तृत्व ऐकून आनंदून गेलं, हृदय अगदी गलबलून गेलं. माझा राम विश्व विजयी झाला. राजा आनंदून गेला.